उत्साहाचे पंख लावणी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी, उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी. संकट येऊ असो तुफान अपयशाचे, राजयोगी बनू मिळेल सामर्थ्य धाडसाचे, स्वप्न सजूनी घेऊ स्वच्छंद ही भरारी, हिम्मत ठेवूनी यशाची सर करू पायरी, उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी. नमस्कार दर्शक मित्र हो, उंच भरारी या कार्यक्रमामध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. दुसऱ्यांची स्पर्धा थांबवा आणि स्वतःची स्पर्धा सुरू करा. तर जी आपण दुसऱ्यांसोबत स्पर्धा करतो ती कशी थांबवायची आणि स्वतःशी कशी स्पर्धा सुरू करायची हे जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आदरणीय ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी उपस्थित आहे. तर दिदींचे स्वागत करून आज आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. नमस्कार दिदी. ओम शांती. दिदी, असं म्हटलं जातं की स्पर्धा ही नेहमी दुसऱ्यांसोबत असते. म्हणजे एका वर्गामध्ये उदाहरणार्थ 40 विद्यार्थी असतील तर त्याचा पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक अशी ती स्पर्धा असते. तर ही यथार्थ आहे का? हे युगच स्पर्धात्मक युग आहे आणि प्रत्येकजण दुसऱ्याबरोबर स्पर्धा करत आहे. परंतु या स्पर्धेमध्ये उतरता उतरता व्यक्ती स्वतःची शक्ती विसरत चाललाय. कारण स्पर्धेमुळे व्यक्तीचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते दुसऱ्याकडे आहे की मला त्याच्याही पुढे जायचंय, त्याच्याही पुढे जायचंय. हा, म्हणजे स्वतःला काय करायचं हे विसरून जाते. हो, स्वतःची शक्ती काय आहे, स्वतःमध्ये काय ॲबिलिटी आहे, स्वतःची स्ट्रेंथ काय आहे, त्याची एक विसर पडत चाललेली आहे. आणि आपण पूर्णपणे दुसऱ्यालाच पाहतोय. तर खरं पाहता हे कॉम्पिटिशनचं युग नक्की आहे. परंतु यामध्ये जर आपल्याला आपल्या जीवनात खरा आनंद मिळवायचा आहे आणि जीवनाचं यश हे तुमच्या जीवनाच्या आनंदातच आहे. त्यामुळे तुम्ही जे काही कार्य करताय त्या कार्यामध्ये तुम्ही स्वतः आनंदी असला पाहिजे, उत्साहित असला पाहिजे, तर तुमचं कार्य सुरळीत होऊ शकतं. पण दिदी, म्हटलं जातं ना, व्यक्ती यशस्वी असेल तर ती आनंदी राहील. हो, जर यशच नाही तर आनंदी नाही राहू शकत. आनंदी नाही. पण तुम्ही यश मिळवण्याच्या नादात दुसऱ्याबरोबर कॉम्पिटिशन करताय आणि ज्यावेळेस व्यक्ती यश मिळवण्यासाठी दुसऱ्याबरोबर कॉम्पिटिशन करतोय तर त्यावेळेस व्यक्तीचं पूर्ण फोकस, पूर्ण अटेन्शन कोणाकडे असतं? दुसऱ्यांकडे असतं. नक्कीच. मग दुसऱ्यांकडे जर तुमचं लक्ष दुसऱ्यांकडे वेधलं जातंय तर तुम्ही तुमच्या मार्गाला प्रशस्त कसं करू शकणार? कुठल्याही परीक्षांचे निकाल लागतात तेव्हा आपण पाहतो की त्या विद्यार्थ्याला किंवा त्या मुलाला किती मार्क पडलेत हे जास्त महत्त्वाचं नाही. एकदा एक मुलगा असा स्वतःचा निकाल पाहत होता आणि जेव्हा तो इंटरनेटवर निकाल आला तेव्हा तो म्हटलं की बाबा मला 94% पडले. तर त्याला असं वाटलं की आता बाबा आई स्वाभाविकच खुश होतील. बरोबर. पण बाबांनी तिकडून प्रश्न विचारला, अरे तुझ्या वर्गातल्या त्या मुलाला किती मार्क्स पडले? तर तो म्हटलं की त्याला 95 पडले. आणि बाबांचा चेहरा अगदी बघण्यासारखा झाला. म्हणजे त्याचे 94% जे गुण होते ते बाबांना कमी वाटले जेव्हा त्यांनी त्या दुसऱ्यांचे 95 पाहिले. म्हणजे याचा अर्थ असा की आज मुलांना कॉम्पिटिशन कोण शिकवतंय? मुलांना स्पर्धा करायला कोण शिकवतंय? पालक आणि शिक्षक. नक्कीच. पालक, शिक्षक दुसऱ्या मुलांबरोबर स्पर्धात उतरवतायत मुलांना. आणि त्यामुळे मग मुलांची मेंटॅलिटी सुद्धा काय बनतीये की माझे आई वडील किंवा माझे शिक्षक दुसऱ्या मुलाचं उदाहरण देऊन मला त्या गोष्टीसाठी प्रवृत्त करतायत की यापेक्षा जास्त मी पुढे जायला पाहिजे. प्रत्येकाने नक्कीच पुढे गेलं पाहिजे. परंतु दुसऱ्याबरोबर आपण कॉम्पिटिशन करत
किंवा तुलना करत पुढे जायचा प्रयत्न केला तर तुम्ही तुमची शक्ती, तुमची क्षमता, तुमची ॲबिलिटी याला भुरळ पाडता आणि पूर्ण तुमचं लक्ष दुसऱ्याकडे जातं. तुमच्या मुलाला जितकेही मार्क पडलेले आहेत किंवा तो जेही कार्य करत आहे तर ज्याच्यामध्ये त्याचा आनंद दिसतोय आणि आनंदाने त्यांनी तुम्हाला सांगितलंय, तर त्यावेळेस पालकांनी सुद्धा नक्की त्या क्षणाला आनंदितच व्हायला पाहिजे आणि त्याला ॲप्रिशिएटच केलं पाहिजे. म्हणजे जे त्यांनी काही मिळवलं त्यात पहिल्यांदा समाधानी व्हा. आणि तुम्ही जर लगेचच दुसऱ्या मुलाबरोबर तुम्ही सांगताय की अच्छा त्याला एवढे टक्के मिळालेत आणि तुमचं तोंड पाडताय, तर त्यावेळेस त्या मुलाचा जो आनंद आहे तो क्षणार्धात संपतो आणि त्याचा उत्साहही कमी होतो. आणि ज्यावेळेस तो स्वतः निराश होतो तर निराश झाल्यामुळे त्याची आणखी करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती संपते. पण मग पालक आणि शिक्षकांना वाटतं की ही स्पर्धा जी आहे ती स्वाभाविक आहे, कारण जर आता आपल्याला या स्पर्धेच्या युगात टिकून राहायचं म्हटलं तर एकमेकांच्या पुढे गेलंच पाहिजे. हो, गेलंच पाहिजे. तुम्ही प्रयत्न नक्की करा. माणसाने प्रयत्नवादीच असावं. प्रयत्न हे कधीही करतच राहावं. प्रयत्नांना कधी सुद्धा आपल्याला विराम द्यायचा नाहीये. परंतु तुमचा प्रयत्न तुमच्या ध्येयप्राप्तीसाठी आहे. तुमचा प्रयत्न दुसऱ्याला पाहून त्याच्यापेक्षा पुढे जाण्यात जर केलात तर तुमच्यामधली जी क्षमता आहे ती दाबली चालली आहे ना, कारण तुमचं लक्ष आपोआपच दुसऱ्यांकडे चाललेलं आहे. तुम्ही त्याला कॉपी करायला बघताल. कॉम्पिटिशन मध्ये आपण काय करतोय, आपली कॅपॅसिटी विसरतोय आणि त्याला कॉपी करतोय. काही मुलांच्या क्षमता खूप कमी असतात आणि काहींच्या खूप अधिक असतात. आता ज्याच्या क्षमता खूप अधिक आहेत आणि ज्याच्या खूप कमी आहेत या दोघांची स्पर्धा होऊ शकते. स्पर्धा कोणाशी कधीच होऊ शकत कशी काय ती? कधीच करूही नाही. एखाद्या विद्यार्थ्याला ज्यावेळेस 40% मार्क पडतात आणि तो स्वतःमध्ये एकदम हॅपी मूडमध्ये येतो आणि एखाद्या विद्यार्थ्याला 95% मिळतात आणि तो हॅपी मूडमध्ये आहे. दोघांच्या क्षमतेनुसार दोघे हॅपी मूडमध्ये आहेत. एखाद्याला कमी पडले म्हणून तो नाराज झाला असं नाही, कारण त्याला त्याची क्षमता माहिती आहे. परंतु यावेळेस या सिच्युएशनमध्ये पालकांचं, शिक्षकांचं रोल काय बनतो की एखाद्या विद्यार्थ्याला 40% पडलेले आहेत तर तुम्ही त्याला मोटिवेट करू शकता, उत्साहित करू शकता की बेटा पुढच्या वेळेस आणखी प्रयत्न कर, तू 50% पर्यंत पोहोचशील. पुढच्या वर्षी त्याला आणखी तुम्ही उत्साह द्या. म्हणजे त्याची जी क्षमता आहे ओरिजिनल ती वाढवायची, हळूहळू वाढवायची. त्याची 80% वाल्याची स्पर्धा नाही करायची. स्पर्धा न करता तुम्ही त्याच्या कॅपॅसिटीला वाढवण्यासाठी तुम्ही त्याला मोटिवेट करू शकता. परंतु इथं होतंय काय, थोडीशी ही चूक होतीये की आपण त्याला मोटिवेट करायच्या ऐवजी, त्याची कॅपॅसिटी वाढवायच्या ऐवजी त्याला दुसऱ्याला कॉपी करायला बाध्य करतोय आणि दुसऱ्याला कॉपी करण्याच्या नादात ह्याच्यामधली जी कॅपॅसिटी आहे ती डाऊन होत चाललेली आहे. म्हणजे दुसऱ्याला बघितल्यानंतर स्वतःची आंतरिक शक्ती किंवा जसं तुम्ही मागच्या भागामध्ये म्हटलं होतं की आत्मिक शक्ती ती कमी होत असावी. हो, नक्कीच. कारण तुमचं लक्ष दुसऱ्याकडे चाललंय ना, म्हणजे तुमची एनर्जी कुठं चालली आहे. त्याच्यामधल्या चांगल्या क्वालिटीज काय आहेत, त्याची अभ्यास करण्याची पद्धत काय आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये जी विविध कौशल्य आहेत किंवा यश प्राप्ती करण्यासाठी ते कुठल्या कुठल्या गोष्टींचा अवलंब करतात तर त्याला नोटीस करा, ते पहा आणि तुम्ही ते कौशल्य तुम्ही अडॉप्ट करू शकता. परंतु तुमची जी ॲबिलिटी आहे ती तुमचीच आहे. त्याच्यामुळे तुमच्या योग्यतेनुसार त्यांच्या कौशल्याला पाहता तुम्ही त्याला जितकं साधू शकता आणि त्याचबरोबर तुमच्या कॅपॅसिटीला तुम्ही किती उत्स्फूर्तपणे पुढे घेऊन जाऊ शकता, तो प्रयत्न तुमचा स्वतःचा राहील. म्हणजे दीदी जसे आपले बोटांचे ठसे सगळे वेगवेगळे असतात आणि सगळे असे खास असतात, बरोबर, तसे व्यक्तीही सगळ्या खास आहेत आणि व्यक्तींच्या क्षमताही तशा वेगवेगळ्या आहेत. एकसारखी अपेक्षा करणं ही सुद्धा चुकीची गोष्ट आहे. जर पहा, एकाच आई वडिलांची 2 मुलं आहेत आणि एका मुलाला खूप चांगले मार्क्स मिळतात, त्याला खूप चांगली नोकरी लागलेली आहे आणि एक मुलगा त्याला कमी मार्क मिळतात, त्याचा इंटरेस्ट खेळण्यामध्ये आहे, त्याचा इंटरेस्ट दुसऱ्या गोष्टीमध्ये आहे. मग अशा वेळेस आई वडिलांनी त्याला सारखं सारखं खाली दाखवलं पाहिजे का? किंबहुना दीदी जर जुळी मुलं पाहिली ना ती सुद्धा आपल्याला एकसारखी पाहायला नाही मिळत. नाही, त्यांचा चेहराही एकसारखा नसतो. फार सिमिलॅरिटी थोडीफार असते, फार कमी लोकांमध्ये, पण त्यांचा स्वभाव वेगळा असतो, त्यांचे संस्कार वेगवेगळे असतात, त्यांची क्षमता वेगवेगळी असते, त्यांच्यामध्ये क्वालिटीज वेगवेगळ्या असतात. मग 2 जुळ्या मुलांमध्ये सुद्धा
सगळ्या गोष्टीमध्ये समानता नाही. तर ज्यावेळेस एकाच आईवडिलांची 2 मुलं असतात, त्यावेळेस आईवडिलांचं सुद्धा हे कर्तव्य बनतं की एखादा मुलगा तुमचाच मुलगा आहे आणि तो फार अपडेटेड आहे, तो फार चांगल्या शाळेमध्ये मार्क्स घेत आहे, त्याच्यामुळं दुसरा मुलगा अभ्यासात कमी आहे, थोडासा वीक आहे आणि त्याला जास्त चांगले मार्क्स मिळत नाहीये आणि त्याचं पूर्णपणे लक्ष फक्त खेळामध्ये आहे. तर त्यावेळेस आई वडील करतात काय? आई वडील म्हणतात, बघ तो किती चांगले मार्क घेतो, बघ तो किती चांगले प्रत्येक वेळेस पुढे चाललाय आणि तू मात्र नेहमी कमी मार्क घेतो. तुझं अभ्यासात लक्षच नाहीये, तुझं लक्ष फक्त आणि फक्त खेळामध्ये आहे, मित्रांमध्ये आहे. पण एखाद्याला खेळात रस असतो, त्याला अभ्यासात रस असणं जरुरी नाहीये ना. हेच तर समजून घेण्याची आवश्यकता आहे ना. पण आजकाल असं वाटतं की सगळ्यांना सगळं आलं पाहिजे, खेळात पण भाग घेतला पाहिजे, अभ्यासात पण पुढे गेलं पाहिजे, बाकीचे जे काही छंद आहेत त्यामध्ये पण पुढे पाहिजे. चांगली गोष्ट आहे हे प्रत्येक आई वडिलांना वाटणं की माझी मुलं ऑलराऊंड असली पाहिजे, सगळं काही आलं पाहिजे. मग ज्यावेळेस तुम्हाला ही भावना आहे की माझ्या मुलांना सगळं आलं पाहिजे, तर ज्यावेळेस एक मुलगा अभ्यासात फार हुशार आहे आणि दुसरा मुलगा फक्त खेळण्यामध्ये इंटरेस्टेड आहे, तर तुम्ही जो मुलगा अभ्यासात खूप चांगले मार्क घेतोय त्याला कधीच काही म्हणत नाहीये, त्याला खेळामध्ये इंटरेस्ट तुम्ही निर्माण करून देत नाहीये. परंतु जो दुसरा मुलगा अभ्यासात वीक आहे आणि त्याला क्रिकेटमध्ये, कबड्डीमध्ये किंवा ड्रॉइंगमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, तर तुम्ही प्रत्येक वेळेस त्या मुलाला काय सांगता की बेटा थोडा अभ्यासामध्येही लक्ष दे. तुमचं सांगणं चुकीचं नाहीये, तुमच्या परीने प्रत्येक आई वडिलांचं कर्तव्य आहे की त्याला अभ्यासातही अपग्रेड करणं. परंतु अभ्यासाबरोबर जो अभ्यासू मुलगा आहे त्याला वेगळ्या छंदात अपग्रेड करण्यासाठी तुम्ही काहीच प्रयत्न करत नाही, कारण अभ्यासाकडे जास्त फोकस केला जातो. मग प्रत्येक आई वडिलांची किंवा आजच्या जगातील प्रत्येक पेरेंट्सची हीच एक भावना किंवा एक चुकीची समज आहे की ज्या मुलांनी अभ्यासावरच पूर्ण फोकस केलेला आहे, ज्यांनी खूप चांगले मार्क मिळवलेले आहेत, ज्यांनी भरपूर डिग्र्या मिळवलेल्या आहेत, तो व्यक्ती म्हणजे एक आदर्श आहे, तो मुलगा म्हणजे यशस्वी आहे. आणि ज्याचा अभ्यासात थोडंसं लक्ष कमी आहे परंतु तो पॅशनिस्ट आहे, त्याला खेळामध्ये इंटरेस्ट आहे, त्याला दुसऱ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, त्याने अभ्यासात एवढं फोकस केलेलं नाहीये, त्या मुलाने अभ्यासावर एवढं लक्ष केंद्रित केलेलं नाहीये. होऊ शकतं त्याला फार चांगल्या डिग्र्याही मिळालेल्या नाहीयेत, परंतु तो दुसऱ्या छंदांमध्ये इतका जास्त इंटरेस्टेड असल्यामुळं त्यांनी त्याच्यात प्रगती केलेली आहे. म्हणजे तो त्याच्या वैयक्तिक दृष्ट्या यशस्वी असेल, हो, पण समाजाच्या दृष्टीने ते दिसणार पण नाही. समाजाच्याही दृष्टीने दिसू शकतं. तुम्ही आता सचिन तेंडुलकरलाच पहा. सचिन तेंडुलकर फार एज्युकेटेड पर्सन नाहीये, खूप शिकलेला नाहीये, भरपूर डिग्र्या घेतलेल्या नाहीयेत, परंतु हा सचिन तेंडुलकर या व्यक्तीला तुम्ही सक्सेसफुल म्हणणार की नाही म्हणणार? अर्थातच नक्कीच सक्सेसफुल पर्सनॅलिटी आहे. तसं पाहायला गेलं तर फिजिकली हाईटलाही कमी आहे, एज्युकेशनमध्ये सुद्धा कमी आहे, परंतु क्रिकेट क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःला इतक्या चांगल्या पद्धतीने पॅशनिस्ट होऊन त्याच्यामध्ये इतकं नाव आणि यश कमवलेलं आहे. आज संपूर्ण जगात फेमस व्यक्तिमत्व आहे ना, म्हणजे हे नक्कीच त्यांचं यश आहे, त्यांचा सक्सेस आहे. पण कधी कधी जेव्हा या स्पर्धा चालतात त्यावेळी व्यक्ती नेहमी असं विचार करते की मी अशा क्षेत्रात करिअर करेल की जिथे मला नाव, प्रसिद्धी सगळ्या गोष्टी मिळतील, ज्या ठिकाणी त्या व्यक्तीला खूप प्रसिद्धी मिळेल असेही काही करिअरची क्षेत्र निवडतात. प्रसिद्धी तुम्ही तुमच्या पॅशनच्या अनुसार कुठेही मिळवू शकता, परंतु आपण काही एक क्षेत्र असे समजलेले आहेत की ह्या क्षेत्रामध्येच मला प्रसिद्धी मिळू शकते, परंतु असं नाहीये. तुम्ही ज्या क्षेत्रात आहात, तुमचं पॅशन ज्याच्यात आहे, तुमचं इंटरेस्ट ज्याच्यात आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर जेव्हा घडवत जाता तर त्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला आनंदही मिळत जातो, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आपोआप त्याच्यात प्रसिद्ध होता. कारण ज्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे ते कार्य तुम्ही फार मन लावून करत असता. म्हणजे यशप्राप्तीमध्ये रुची असणं खूप महत्वाचं आहे, फार गरजेचं आहे. आता एखाद्या मुलाला डॉक्टर बनायची इच्छा आहे आणि जर त्याचे पेरेंट्स त्याला सांगतात की नाही बेटा तुला तर इंजिनियरच बनायचं आहे, म्हणजे कुठलंही क्षेत्र निवडायचं म्हटलं तर त्या व्यक्तीची स्वतःची कौशल्य कोणती आहेत, क्षमता कोणत्या आहेत, त्याच्या रुची कुठल्या आहेत हे जाणून घेणं खूप महत्वाचं फार आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही कोणाला कॉपी करू शकत नाही. कित्येकदा आज समाजामध्ये असं दिसतं की आई वडील मुलांना सांगतात, बघ त्यांच्या घरातला मुलगा आहे ना तो डॉक्टर झालेला आहे,
त्याच्यामुळे तुला फक्त डॉक्टर नाही, परंतु तुला डॉक्टरीमध्ये MD करायचं आहे, तुला ह्याच्यामध्ये स्पेशालिस्ट बनायचं आहे. आई वडिलांचं कर्तव्य आहे, ते त्यांच्या पद्धतीने कर्तव्य बरोबर निभावतायत, परंतु आई वडिलांना एक करेक्शन करायची आवश्यकता आहे. ते करेक्शन म्हणजे मुलाचं इंटरेस्ट कशात आहे, त्याची चॉईस काय आहे, विचारण्याची आवश्यकता आहे. तुम्ही त्याला काहीही न विचारता जर डायरेक्टच त्याला थोपून दिलं, त्यांनी काय होईल, मुलगा आतून कमजोर होईल. स्पर्धेच्या युगामध्ये दिदी आपण पाहिलं की जर काही काळ मागे बघितलं तर सातत्याने व्यक्ती दुसऱ्यांची स्पर्धा करत आलेली आहे आणि नंतर त्यातून नैराश्य येत चाललं, दुःख येत चाललं आणि मग कालांतराने ती संकल्पना पण बदलत गेली आणि एक नवीन संकल्पना उदयास आली आणि ती म्हणजे स्वतःशी स्पर्धा करा. स्वतःशी स्वतः का स्पर्धा करायचंय, त्याचं कारण असं की तुम्ही जे आहात तुमच्यासारखं दुसरं कोणीच नाहीये. यू आर युनिक पर्सनॅलिटी. तुम्ही खूप स्पेशल आहात. तुम्ही तुमच्या ठिकाणी, तुमच्या जागी, तुमच्या रोलमध्ये फार स्पेशल आहात. जीवनामध्ये ही गोष्ट आपण ठामपणे स्वतःमध्ये निर्धारित करून घ्यायची आहे की मला कोणालाही कॉपी करायचं नाही. हा, प्रत्येकामधले जे चांगले गुण आहेत, चांगली क्वालिटी आहे, त्याचं निरीक्षण नक्की करा. त्या निरीक्षणानंतर तुम्ही त्याला जर स्वतःमध्ये आणू शकत असेल तर त्याचा प्रयत्नही करा. पण जसंच्या तसं तुम्ही कॉपी करण्याच्या नादात खूप काही नुकसान करून बसताल. तुम्ही माझ्याशी स्पर्धा केली, मी तुमच्याशी स्पर्धा केली की आपण खूप जोमाने अभ्यासाला लागतो आणि त्या नादामध्ये इतका अभ्यास करतो की चांगले गुण पण मिळतात. तर बरेच जणांचं असं पण म्हणणं असतं की नाही, काही जर साध्य करायचे असेल तर स्पर्धा या गरजेच्या आहेत. स्पर्धा म्हणता येणार नाही. जेव्हा आपण एकाच वर्गातले 2 विद्यार्थी एकमेकांच्या साहाय्याने जोमाने अभ्यास करतोय तर त्याला स्पर्धा म्हणता येत नाही. कारण जिथं एकमेकांच्या साहाय्याने म्हणजे एकमेकांच्या मदतीने आपण चांगला अभ्यास करतोय तर याला कॉपरेशन म्हणता येईल, म्हणजे एकमेकांची मदत म्हणता येईल. तुमच्यापेक्षा जास्त मला मार्क्स पडायचे ही संकल्पनाच मुळात चुकीची आहे. पण मग बरेच जण असं म्हणतात की जर आपण ह्या स्पर्धा नाही ठेवल्या तर आपल्याला सगळ्यांमध्ये प्रगती नाही पाहायला मिळणार. असं काहीच नाहीये, ही चुकीची समज आहे. आपस में रेस जरूर करो पर रीस नाही करो. रेस करायची म्हणजे काय? रेस करायची म्हणजे काय, आपण एकमेकांमध्ये हे लक्ष ठेवलं पाहिजे की यावेळेस मी तुमच्यापेक्षा जास्त मार्क नक्की घेईन. अच्छा, माझा म्हणजे मी तुम्हाला सहजपणे सांगेन की यावेळेस मी तुमच्यापेक्षा खूप चांगले मार्क घेणार आहे किंवा मी खूप अभ्यास करणार, प्रयत्न ह्याच्यावर आहे, माझा पूर्ण फोकस आहे. मी ओपनली तुम्हाला सांगते, तुमच्याशी ईर्ष्या करून, तुमच्याशी रीस करून, तुम्हाला मागं पाडून, तुमची लेग पुलिंग करून जर मी काही करत असेल तर त्याला रीस किंवा कॉम्पिटिशन किंवा स्पर्धा म्हणता येईल. म्हणजे जसं तुमचा पहिला नंबर येत असेल, नेहमीच येतो आणि मी म्हटलं की नाही यावेळी मी पहिला नंबर मिळवणार आहे, तर त्याला स्पर्धा नाही म्हणता येईल. स्पर्धा नाही म्हणता, त्यामागे ईर्ष्या द्वेष नाहीये. म्हणजे जशा आपल्या भावना बदलतात तसं बाकीच्या गोष्टींमध्येही बदल पाहायला मिळतो. व्हायब्रेशन्स पोचतातच ना. त्यामुळे कोणाशी कॉम्पिटिशन न करता तुम्ही एकमेकांशी दोस्ती करा, एकमेकांशी फ्रेंडशिप करा आणि एकमेकांची मदत घ्या. मदत घ्या म्हणजेच काय, कॉम्पिटिशनच्या ऐवजी कॉम्पिटिशन शब्दच रिप्लेस करा. रिप्लेस करून तिथे एक नवीन शब्द ऍड करा. तो शब्द म्हणजे कोऑपरेशन. आणि तुम्ही पहा, जेव्हा तुम्ही कोऑपरेशन हे शब्द तुमच्या जीवनात ऍड करताल, त्याच्या साहाय्याने चालताल, तर तुम्हाला एकमेकांची मदत मिळेल, एकमेकांचे गुड व्हायब्रेशनचा फ्लो चांगला राहील आणि त्याच्याने एकमेकांच्या मदतीने दोघेही खूप पुढे जाऊ शकाल. दोघांचीही खूप चांगली प्रगती होईल. आता मगाशी म्हटलं होतं की स्वतःची स्वतः स्पर्धा करायची. जेव्हा आपण दुसऱ्याशी करतो त्यावेळी निश्चित प्रगती न होता दुःखच होतं. तर स्वतःला जेव्हा आपण स्वतः तपासून बघतो किंवा मागच्या वर्षी जेवढे मी गुण मिळवले होते त्यापेक्षा यावर्षी जास्त मिळवले किंवा या स्पर्धेमध्ये भाग घेतला, तर ही स्पर्धा कशी करायची? स्वतःशी स्वतः स्पर्धा करणं म्हणजे काय की स्वतःची शक्ती जागृत करून स्वतःमध्ये स्वतःला इतकं कमिटेड ठेवायचं की मला हे उद्दिष्ट पूर्ण करायचंच आहे, या उद्दिष्टाला मला गाठायचंच आहे. मग ज्यावेळेस स्वतःशी आपण स्वतः कमिटेड राहतो, अर्थात स्वतःशी स्वतः स्पर्धा करतो की येस आय कॅन, मी करीन आणि मी करू शकतो, आणि कमिटेड ज्यावेळेस होतो तर त्यावेळेस ते कार्य होऊनच राहतं. म्हणजे त्या कार्याची जबाबदारी पूर्णपणे आपण आपल्यामध्ये एक अवेअरनेस राहतं की नाही मला करायचंय, मी कमिटेड आहे या कार्यासाठी, तर मी करणारच.
त्यामुळे स्वतःशी स्वतः स्पर्धा करणं म्हणजे त्या कार्याबद्दल स्वतःबद्दल आपण कमिटेड राहायचं. आणि जिथं तुम्हाला कॉम्पिटिशन शब्द काढून टाकायचा आहे, कारण कॉम्पिटिशननी जास्त करून कन्फ्युजन्स क्रिएट होतात. कॉम्पिटिशनमुळे तुमची कॅपॅसिटी डाऊन होते. कॉम्पिटिशनच्या नादात तुम्ही दुसऱ्याला कॉपी करायला लागता. त्याच्यामुळं कॉम्पिटिशन, कन्फ्युजन, कॉपी ह्या सगळ्याच शब्दांना रिप्लेस करून तुम्ही ज्यावेळेस कोऑपरेशन या शब्दाला जीवनामध्ये फॉलो करायला सुरू करताल आणि खरोखर एकमेकांना सहयोग द्यायला लागताल, मदत करायला लागताल, कॉपरेट करायला लागताल, आपण एकमेकांच्या मदतीने पुढे जाऊया, तर याच्याने तुम्हाला खूप फायदा होईल. आणि तुम्ही अनुभव करा, थोड्या दिवसासाठी तुमच्या मनातून हे शब्द डिलीटच करून टाका की मला कोणाशी स्पर्धा करायचीच नाहीये. आणि ज्यावेळेस तुम्ही एकमेकांना फक्त मदत करायचे, सगळ्यांनाच पुढे न्यायचे, मलाही पुढे जायचंय आणि माझ्या सोबत जे आहेत त्यांनाही मला माझ्या सोबत घेऊन पुढे जायचंय, कोणाला मागं सोडायचंही नाहीये आणि कोणाच्या मागं मला धावायचंही नाहीये. ज्यावेळेस ही धारणा आत्मसात करताल त्यावेळेस पहा तुमच्या जीवनाचा आनंद आणि उत्साह किती द्विगुणित होईल. आता तुम्ही कोणाला तरी मागं सोडताय आणि कोणाच्या तरी मागं धावताय, त्यावेळेस तुमच्या जीवनात आनंद नसतो, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये ईर्ष्या असते आणि तणाव असतो. म्हणजे सुखदायी काहीच नसतं. काहीच नसतं. म्हणजे कॉम्पिटिशन तुम्हाला सुख किंवा आनंद देऊ शकत नाही. म्हणजे दीदी तुम्ही असं म्हणताय की स्पर्धात्मक युगामध्ये दुसऱ्यांची स्पर्धा करण्याच्या ऐवजी स्वतःच्या क्षमता वाढवून पुढे जायला पाहिजे. हो. कंपॅरिझन म्हणजे कुणाशी तुलना असेल, कुणाची नकल करणं असेल किंवा या कुठल्याही गोष्टींना जीवनामध्ये स्थान नाही दिलं पाहिजे. हो. तर ते करण्याच्या ऐवजी एकमेकांना सहकार्य करून किंवा एकमेकांशी निकोप स्पर्धा ठेवून हा. आपण जीवनामध्ये पुढे गेले पाहिजे. आपण असं म्हणता की स्पर्धात्मक युगामध्ये स्पर्धा ही करायची ती फक्त स्वतःशी. दुसऱ्यांची स्पर्धा करणं, दुसऱ्यांची तुलना करणं, दुसऱ्यांची नकल करणं या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. त्याऐवजी आपण निकोप स्पर्धा ठेवावी आणि एकमेकांना साथ, सोबत आणि सहकार्य देत पुढे जीवनामध्ये गेलं पाहिजे. आणि हे कंपॅरिझन, कॉपी हे सगळे शब्द कायमस्वरूपी आपण आपल्या जीवनामधून डिलीट करून टाकले हो. पाहिजेत. तर आपल्या अमूल्य अशा मार्गदर्शनाबद्दल आपले मनपूर्वक आभार. ओम शांती. तर दर्शक मित्र हो, आज आपण पाहिलं की जरी हे स्पर्धात्मक युग असेल, विज्ञान तंत्रज्ञानाचं युग असेल, तरी पण दुसऱ्यांशी जेव्हा आपण स्पर्धा करतो त्यावेळी आपल्या पदरी निश्चितच नैराश्य आणि दुःख येतं. जर हा जीवनाचा मार्ग सुखकर करायचा असेल आणि आनंदाने यशाची उंच भरारी घ्यायची असेल तर जीवनामध्ये निकोप स्पर्धा अतिशय आवश्यक आहे. आणि ज्याप्रमाणे दीदींनी सांगितलं की तुलना करणं, दुसऱ्यांची नकल करणं, त्या गोष्टीने आपण जीवनामध्ये पुढे नाही जाऊ शकत. त्याऐवजी सहयोग असेल, स्नेह असेल, एकमेकांना सहकार्य करण्याची भावना जर आपण अंगी बाळगली तर सहजपणे आपण यशाचं उंच शिखर चढू शकतो. अशाच काही नवीन गोष्टींसह पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. उंच भरारी